三分子。人气一下也是可以，呀，人气一下的早上回来去，我想查查，老弟们提出的是哪里？老弟们在咱们先分析，我现在在哪里？在一次林，来草里，顺利站的是哪位弟兄？वही जना दिन चुफे जना ऐसे दिस्ते कि मुझे मतलब नहीं मारा सच्चे विधान से भी मुझे फटाई से तू ही चलोगे ऐसे एक तरुण सरबदार अन्य जागरूक उम्मीदवार संजय छेसागर नजर वैसे एक रविंद्र दवे दीवी वागल मिलिंद आवाले बाबू गफूर मरे कल्याण अखारे फारूक पटेल जावेद कुरेशी व्यासपीठ चौथे सगळे मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनींनो, अनेक वेळेला या व्यासपीठावर मी आपल्या सगळ्यांच्या समोर माझे विचार ठेवलेले, पण मी आल्यापासून बघतोय की बीजला एक वेगळंच वातावरण आहे. बीजकरांनी ठरवलेलं दिसतंय की फार वर्ष आमचं ऐकलं त्याप्रमाणे साथ दिली, पण ज्यांच्यासाठी साथ दिली त्यांनी वलत्यात गरीब प्रवेश करायचा निकाल घेतला. आता या वयामध्ये सुद्धा घर बदलायची सोय कोणाला असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. हा निकाल तुम्ही घेतलेला दिसतोय. बीडच्या राजकारणामध्ये गेल्या 5-50 वर्षामध्ये मी अनेकांना जवळून पाहिलं. रामराव औरगावकर होते, सुंदररावजी सोळंके होते, द्वारकादास मंत्री होते, केशर काकू होत्या. एक जुन्या फिऱ्यातली शब्दाला जागणारी फेरी हे बीड जिल्ह्याचं वैशिष्ट्य होतं. आणि त्यामुळे साहजिकच माझ्या सरकारच्या मनामध्ये बीज म्हणल्याच्या नंतर आपलं घर अशा प्रकारची भावना होती. मला आठवतं की बहुतेक 1980 निवडणूक असेल, मी विरोधी पक्षात होतो आणि महाराष्ट्रात एक असा जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं नाव बीड. इथं मी जेवढे उमेदवार उभे केले ते 100% विजयी केले. आणि म्हणून बीडकर हा इतिहास तयार करतात. आणि मला आत्ता हे चित्र दिसतं या ठिकाणी, इतिहासाची पुनरावृत्ती या ठिकाणी होणार. आणि आम्हा लोकांची एक इच्छा आहे, गेले 5-50 वर्ष महाराष्ट्राने माझ्यासारख्याला शक्ती दिली, संधी दिली, 4 वेळेला राज्याचं मुख्यमंत्री केलं, देशाचं संरक्षण मंत्रीपद दिलं, देशाचं शेती खातं दिलं. ज्या ज्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्या सगळ्या जबाबदाऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेनं आम्हा लोकांच्यावर दिल्या विश्वास ठेवून आता आम्हा लोकांची जबाबदारी ही आहे नवीन नेतृत्वाची फेरी करायची, त्यांना मार्गदर्शन करायची, त्यांना मदत करायची.
Они сюда вены. Манаса Сатчадисе. Кимахара Стамаден Навин Несусати Фаи Царкалечи. Дибумиками рука не кетли. Терасагая Джасарка Яни Фатима обвиривают на меня. Они наверное чувствуют эти мимовые команды. Те наверное чувствуют ли? Пойдя гостек. А сами все эти коня сойти с этого листа. Антена моча матани махара сача видан себе мы дефматвайте. Они хи камту видо карнар. Эти мара сатара катились. Они карна шакти дили. Афекша есть, и душка не завела. Сатечи убали кучи, а не шакти мерали. Китя сатеча кучи салав. Хатя душка и вагатля сегурча мансача самсарала. Санманитка сакатаи, я сачи вафазафани. Как ухта, то фанхикам ухта. Как он тебя нанесет сюда, гарани кайтер кела, а мы с гарани сата тяна шакти дайса фрэтер кела. Ек да ван цифр, дун да ван цифр, тин да ван цифр. Каша сати тебе? Гунада вектигат муча каржа ти карфанна ти. Саван вир дела муча каржа чоута. Вир дела ти нави фири каржа чути. Как у них джанмавар, вечера ти садкади судли нахи. Мала тута, ик велела Махара Сача Конгресс в один сангарча дала. Анча велела, Васантрав Наик Савенчавар Кун Рана, Хаппас Нала, Мала Тваля Мали Анвишеса Явага Мали, Тури Вегли Манастити Ути, как у них сангитла, и сатта асо атва насо, а мы шабда кади бадла твои, а те шабда че ами фраманик рату, наик санча бурен, те се утварен дайда. А фекша хия я. А те амур танца санма нази хоту. Те хаят на святари. Пандуси фири. Саграм мирала. Как у нас сюда, где мирала, на те мирала. Санман мирала, Адикан мирала. Они сангтают. Кими гудвар рохту. Они махнул митти карча гари гиру. Мути гамти си гости. Тин-тинда мантри хан гудвар тайн. Пандра-пандра вишу сварша. Саттечи ум дхани ята гудвар тайн. Ань гудвар ла махнул. Нава Гасова кела. И сарка аса кунку вадлайся неста. Гасова егда скара часто. Антита фраманик фанан зай часто. Да Гасова егда корунда фраманик фана соля. Ан наве Гасова са шот кела. То зо кай манта чар вакат ве сангат тайт майда савал. Ань дурдайвана хий фаристити, аз я тиканча нитсутра не кири. Мала ананда не афиман дека густи сай. Как унча свабиман, ань как унча нистити фарамфара. Аз затан карнеча сати. Тя кутумат кунча завардали гитли фаджен. Хий бхавна, сандип чамана малияли. Антенчи заводали аз хачаса вали гитри. Аз Матрада Санга Маде, Мазакар Махити Аше, Ки Гасо Гор Гела, Вадил Дхарана Намаскар Кели, Тарурала Кандала Кандалон Вару Вар Гетла, Ая Вайнинца Санман Кела, Даса Шахара Маде Гасо Гор Гела, Даса Грамин Бхагат Судда Гасо Гор Гела. Они заявили, что они тут гелятся на тер, городцы водили, дали лоб, санктар, и фаат санктар умирал Амара Меняр,
आता आमच्या तालुक्याचा आमच्या भागाचा काही भविष्याचा विचार हा करण्याचा कारण आहे. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, तर निवडून येईल, त्यांना निवडून तुम्ही देणार, पण असं तसं निवडून देऊ नका. मताचा विक्रम करा. बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये कुणाला इतकी मतं, इतक्या मोठ्या मताने कुणीही निवडून आलं नाही अशा प्रकारच्या इतिहासाची नोंद करण्याची कामगिरी आज तुम्हा सगळ्यांना करायची आहे. आज हजारोच्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी आहात. तुम्हा सगळ्यांना येते 3 दिवस हातात आहे. 19 तारखेला मतदान आहे. किती 21 मतदान आहे. त्या 21 पूर्वी तुम्ही ज्या गावात राहता, ज्या वस्तीत राहता, ज्या वार्डात राहता, ज्या मोहल्ल्यात राहता, त्यातल्या प्रत्येक घरी जावा. प्रत्येक घरी सकाळी उठून जावा, नमस्कार करा, चला परिवर्तन करायचं हे सांगा. आणि परिवर्तन करण्याचं नेतृत्व संदीप भैयाच्याकडे दिलेल्या चला मोठ्या मताने विजय करा ही मागणी तुम्हाला करायची. आणि या 2-3 दिवसामध्ये हा अखंड प्रचार तुम्ही केलात. आणि मतदानाच्या दिवशी पुन्हा एकदा घरी जाऊन त्या प्रत्येक मतदाराला ज्याची जबाबदारी तुम्ही घेतली त्या प्रत्येकाला तुम्ही मतदान केंद्रावर पोहोचवा. त्यांचं मत झालं तुमचं मत द्या. माझी खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये टेलिव्हिजनवर बातमी येईल की सगळ्यात जास्त मताच्या फरकानं निवडून आलेला क्रमांक 1 उमेदवार संदीप क्षीरसागर हा आहे. आणि तो इतिहास या ठिकाणी निर्माण करायचा आहे. त्यासाठी ही निवडणूक महत्वाची. प्रश्न खूप आहेत. राज्याचे प्रश्न आहेत, जिल्ह्याचे प्रश्न आहेत, महाराष्ट्रामध्ये वरच्याच लोकांच्या हातामध्ये सत्ता गेल्याच्या नंतर गेले वर्षभर आपण 5 वर्ष आपण काय पाहिलं याचा अनुभव आहे. अनेक दिलेली वचनं पुरी केलेली नाही. खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये मी समृद्धी आणतो म्हणून सांगितलं काही केलं नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी नव्हत्या एवढ्या आत्महत्या शेतकऱ्यांनी या राज्यामध्ये यांच्या काळात केल्या. बीड जिल्हा आत्महत्याच्या बाबतीत दुर्दैवानं अग्रभागी राहिला. ही सगळी संकटं या भाजपच्या सेनेच्या राजूची आपल्या सगळ्यांच्या समोर झालेली आहे. एका बाजूने शेती उद्ध्वस्त झाली, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, आणि दुसऱ्या बाजूनं कारखानदारी झाली नाही, झाली ती बंद पडली. आणि त्याच्यामुळं तरुण माणसांना आज कष्ट करण्याच्या संबंधीची तयारी असताना सुद्धा कष्ट करून सन्मानानं जगायचा अधिकार मिळत नाही. आम्हा लोकांच्या हातामध्ये सत्ता होती त्या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये औद्योगिक वसाहती काढल्या, हजारो कारखाने काढले, काही लाख मुलांच्या हाताला काम दिलं. आज याची बहुसंख्य कारखानदारी बंद पडलेली आहे, लोकांची रोजी गेली, आणि एक प्रकारचं चमत्कारी चित्र आम्हाला तरुण पिढीच्या चेहरा बघायला मिळतं आहे. आणि याचं कारण ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्या सत्तेचा वापर लोकांना मदत करण्याच्यासाठी त्यांनी केलेली नव्हती, आणि म्हणूनच बेकारी वाढली. अशा शेकडो गोष्टी सांगता येतील, पण त्या सांगण्याच्या संबंधीचा आज वेळ नाही. माझी आपल्या सगळ्यांना विनंती एकच आहे की ही निवडणूक परिवर्तनाची निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक पुढच्या 5-25 वर्षामध्ये आपल्या भागामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये नेतृत्व करणाऱ्या नव्या पिढीची फळी तयार करण्याची ही निवडणूक आहे. त्याच्यामध्ये पूर्ण विचारानं, पूर्ण ताकदीनं तुम्ही सहभागी व्हावं, सामील व्हावं एवढीच विनंती करतो. आणि त्यासाठी संदीप भैयाला मोठ्या मताने विजय करा हे सांगून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. याच्यामध्ये 2 गोष्टी तुम्हाला सांगायला पाहिजे. एक गोष्ट अशी आहे शांतता. त्याच्यामध्ये काही लोक असे असतात, मग अशी सलीम भाई आपल्या पुढे होते. बीड मध्ये काही काही लोक
वेगळेच बघायला मिळतात. मी अनेकदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. मुख्यमंत्री असल्याच्या नंतर मला मंत्रिमंडळात घ्या, मला ह्या अधिकार द्या, मला ती संधी द्या, मला ह्याचं तिकीट द्या, असं सगळ्यांनी खूप असतात. पण मला गंमत वाटली, ज्या वेळेला मी मंत्रिमंडळ करायला लागलो आणि बीच्या वतीनं मंत्रिमंडळामध्ये कुणाला घ्यावं हा पहिल्यांदा आमच्या पुढे विचार आला, आणि त्यावेळेला आम्ही लोकांनी ठरवलं की अल्पसंख्याकाला ही संधी दिली पाहिजे, आणि आमच्या पुढे एकच नाव आलं, ते नाव आलं सलीम भैयाचं. पण सलीम भैया मोठं गमतीचं माणूस, त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांना सांगितलं की मंत्रिपदाची शपथ घ्यावी लागेल. तुझे साहब ये काम मेरे ऊपर मत सको, आप जैसे सको क्यों नहीं करते, ये जो जिम्मेदारी आप मेरे ऊपर दे रहे, मेरा सम्मान कर रहे, वह सम्मान जैसे तक करिए. काकू ने जिले के लिए बहुत काम किया है, त्यासाठी स्वतःला मंत्री करायची तयारी असताना सुद्धा स्वतःला मंत्रीपद नको, जयदत्ताला मंत्रीपद द्या, या प्रकारचं औदार्य कुठं बघायला मिळत नाही ते सलीमने त्या ठिकाणी दाखवलं. त्या गोष्टीच्या संबंधीचा मला स्वतःला मनापासूनचा आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाई थवर, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, कामगारांचा प्रश्न असो, कुठं अन्याय अत्याचार असो, अशा वेळेला काही करण्याच्या संबंधीची तयारी ठेवण्यामध्ये उभं आयुष्य त्यांनी घातलं, आणि आज आम्हा सगळ्यांच्या बरोबर काम करण्याची तयारी त्यांनी दाखवली, याचा आम्हाला आनंद आहे. पण मी नुसता आनंद करणार नाही, या निवडणुकीच्या प्रक्रियेचा मोकळ झाल्याच्या नंतर भाई थवर असोत, सलीम भाई असोत, त्यांनी आम्हाला लोकांच्या बरोबर एक बसावं आणि काहीतरी जबाबदारी मोठ्या कामाची घेण्याची तयारी ठेवावी, आणि त्या जबाबदारी त्यांच्या कांद्यावर टाकू, आणि त्यांच्यामार्फत या वीज जिल्ह्याचं नव्हे पण महाराष्ट्रामध्ये काही चांगलं काम होतं आहे या प्रकारची स्थिती निर्माण करायची आमची इच्छा आहे, त्याला त्यांनी साथ द्यावी एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो, आणि माझ्या पुढच्या कामाला जायला परवानगी घेतो.